आहेत 2-3 मिनिटं. आपण कीर्तन करूया प्राची माताजी. हो माताजी. माताची प्रार्थना म्हणायची की डायरेक्ट चालू करू नाही, कीर्तन? सुरू करा. जय हो श्रीकृष्ण चैतन्य. एक मिनिट. तुम्हाला काही त्रास होतोय का? हरे कृष्ण माताजी, तुम्ही म्यूट झालात. हा, म्यूट झालं. त्रास होतोय का काही घशाला? नाही तर मी थांबा. नाही करते माताजी. करता? ठीक आहे, करा. हा. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद, श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा रामा हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा रामा हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा कृष्णा हरे हरे. तुम्ही सगळे करू शकता कीर्तन. हरे रामा राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हरे कृष्णा. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. 3:30 झालेत. आपण सुरू करूया अध्यायाला. काही भक्त येत असतात. ठीक आहे. तर आपल्या या अध्यायाचं नाव आहे आज कर्मयोग. ओके. तर आजच्या अध्यायाचं नाव आहे कर्मयोग. या कर्मयोगाला सुरुवात करताना निश्चितच आपण थोडीशी कालची उजळणी घेणार आहोत, ज्याची आपल्या तुम्हाला समोर दिसत आहे की ज्या 5 कारणांना भगवंतांनी ज्या कारणांमुळे अर्जुन विषाद झाला होता आणि ज्यांनी आपली शस्त्र ठेवून दिलेली होती, ज्याला युद्ध करायची अजिबात इच्छा नव्हती, आणि म्हणूनच आजही अर्जुनाला प्रश्न पडलेला आहे सुरुवातीला, आणि ते प्रश्न त्यांचे संपत नाहीयेत. आणि अर्जुन आलेल्या असलेल्या प्रश्नांची निश्चितच भगवंतांनी यथासांग अशी उत्तरं दिलेली आहेत आणि भगवंतांनी उपदेश केलेला आहे अर्जुनाला. कारण अर्जुनाने शिरसाष्टांग आणि भगवंतांना शरण गेलेला आहे अर्जुन, की मला कळत नाहीये, कार्पण्य दोषो पहता स्वभाव पृच्छामि त्वाम धर्म सम्मूढ चेता, की काय योग्य आहे ते मला कळत नाहीये, आणि म्हणूनच मला तुम्ही सांगा की काय योग्य काय अयोग्य आहे. कार्पण्य दोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्म सम्मूढ चेता, यच्छ्रेयस्यानिश्चितं ब्रूहि तन्मे, शिष्यस्तेहं शाधि मां त्वां प्रपन्नम्. शिष्यस्तेहं शाधि मां त्वां प्रपन्नम्. तुम्ही मला सांगा आता
की काय माझ्यासाठी योग्य आणि अयोग्य, मी युद्ध करावं की नाही करावं? असा प्रश्न जेव्हा अर्जुनाला पडला, तो असमंजस झालेला होता. तेव्हा भगवंतांनी ह्या चारीही जे काही पाचही कारणं आहेत, त्यातलं एक कारण आज आपल्याला अजून विश्लेषित करायचंय. पारिवारिक परंपरा का नष्ट होतील असं अर्जुनाला वाटलंय, परंतु भगवंतांनी त्याचाही उपदेश दिलेला आहे अर्जुनाला. आणि म्हणून तू करुणा करू नकोस, कारण सर्वात गुह्य ज्ञान भगवंतांनी दिलंय. या ज्ञान योगाला इथे सुरुवात झाली आहे. म्हणून या दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला ज्ञानयोग, बुद्धियोग, कर्मयोग या सगळ्याची कुठेतरी समाविष्टता आहे त्याच्यामध्ये. आणि म्हणूनच या ज्ञानाला घेऊन पुढे, की प्रत्येक गोष्टीचं ज्ञान आणि त्याचं ऍप्लिकेशन ते आचरणात आणणं ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणूनच या गुह्य ज्ञानाला भगवंतांनी दिलेलं आहे, की तू शरीर नसून तू आत्मा आहेस. तू जे काही करतो आहेस विचार, ते देहधारी भावनेने करतोयस, परंतु तू हे वस्त्र धारण केलेलं आहेस आणि मूळ तू एक आत्मा आहेस, जो आत्मा तुझ्या शरीरामध्ये प्रवास करतो आहे, अगदी बालपणापासून ते वृद्धत्वापर्यंत. आणि मग हा जीर्ण देह टाकून तो आत्मा दुसरं शरीर धारण करतो. हे अतिशय गुह्य ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलंय. आणि म्हणून तू करुणा वाटून घेऊ नकोस, कारण हा आत्मा ना चिरला जात, ना कापला जात, ना जाळला जात, ना ओला केला जात, ना वाढवला जात. अशा या आत्म्याचे गुणधर्म आहेत. आणि म्हणूनच तो जाणून घे, की कुठल्याही दृष्टीने, कुठल्याही गोष्टींनी हा मारला जाणार नाहीये. तर त्याच्यामुळे तुझ्या मनातली करुणा तू नको आणूस. आणि तू जे म्हणतो आहेस, जे वाटून घेतो आहेस, तसा तू नाहीयेस. हेच तू जाणण्याचा प्रयत्न कर. असा हा सांख्य योग, कुठेतरी देह आणि आत्म्याची संलग्नता आणि बुद्धी योग, की ज्या प्रकारे, कशा प्रकारे, मग हे ज्ञान योग, की या मार्फत भगवंतांनी अर्जुनाला हे ज्ञान दिलेलं आहे. मग तू आनंद वाटून घेत नाहीयेस, परंतु दोन्हीकडूनही तुला आनंद आहे. कारण जर तू हे युद्ध जिंकलास, तर तुला पृथ्वीवर राज्य करायचंय. तू हरलास आणि मारला गेलास तरी तुला स्वर्ग सुख लाभणार आहे. त्याच्यामुळे तू हे कर्म करतो आहेस, ते कर्म कांड न करता तू माझ्यासाठी हे कर्म कर. आणि म्हणूनच तुला भगवंतांनी त्याच्या भावना समजून घेऊन, त्याला दोन्हीकडनं निश्चितच कुठेतरी आनंद, कुठेतरी चांगल्याच भावना आहेत आणि चांगलीच गोष्ट घडणार आहे, हे सांगतानाच भगवंत सांगतायत, की तू एक क्षत्रिय आहेस. आणि म्हणून तो पळकुटेपणा तू दाखवू शकत नाहीस. तू जर ठरवलंस, की मी युद्ध करायचं नाहीये, मला संन्यास घ्यायचा आहे, मला जंगलात जाऊन संन्यास घेऊन बसायचं आहे, तर तसं नाही चालणार आहे. कारण तू एक क्षत्रिय म्हणून तुझे शत्रू तुझी निंदा करतील आणि तुला भ्याड म्हणतील. आणि अशा गोष्टीचा अपमान हा मरणोत्तर यातनांपेक्षा सुद्धा खूप भयंकर आहे. असा हा अपमान तुला सहन होणार नाही. आणि म्हणूनच तू युद्ध कर, दृढ निश्चयाने उठ आणि युद्ध कर. आणि म्हणूनच मग छोट्यातली छोटी, की पापी भावना तुझ्या मनात आणू नको. कारण तू जे करतोयस ती सेवा जर तू भगवंतांसाठी केली, जे तू भक्तीमध्ये करतोयस, मग इथे कुठेतरी बुद्धी आणि भक्तीची संलग्नता आहे. आणि म्हणूनच तू या या भक्ती मार्गातून जे काही काम करशील, जे काही कर्म करशील, ते योग भगवंतांशी जोडलं जात आहे. आणि म्हणून या भक्तीमध्ये मग ते निश्चितच पाप मानलं जाणार नाही. तू अधर्माविरुद्ध युद्ध करतोयस आणि तू तुझं युद्ध हे मला मला अर्पण कर. तू जे काही कर्म करतो आहेस ते मला अर्पण कर. आणि म्हणून भगवंतांची केलेली ही सेवा ही निश्चितच पापमय होऊ शकत नाही. आणि म्हणूनच भगवंतांनी हनुमानाचं उदाहरण दिलेलं आहे प्रभुपादांनी इथे, की हनुमानाने कशा प्रकारे त्याचा जय जयकार केला गेला. जरी सगळ्या लंकेला जाळलं त्यांनी, तरी तो निषेध व्यक्त केला. एका परस्त्रीवर ज्याने आपलं चुकीच्या भावना दाखवलेल्या आहेत, अशा रावणाविरुद्ध निषेध व्यक्त करून हनुमानाचा जय जयकार केला जातो. कारण त्यांनी आपल्या प्रभूंची सेवा केलेली आहे आणि आपल्या प्रभूंसाठी ते कर्म केलेलं आहे, भगवंतांसाठी केलेलं आहे. म्हणून त्यात कुठलीही पाप भावना नाही. आणि म्हणूनच तू कशा प्रकारे तू असमंजस होऊ नकोस. मग या पारिवारिक परंपरांबद्दल सांगताना आजही आपण वर्णाश्रम पद्धतीबद्दल जाणणार आहोत. कारण भगवंत प्रत्यक्ष सांगतायत, की त्यांचं उदाहरण घेऊन, की असा आदर्श व्यक्ती, मग त्या आदर्श व्यक्ती काय आहे, हे आपण आजच्या अध्यायात जाणणार आहोत. जिथे आपण कर्मयोग आणि आपलं यज्ञ, आपलं विहित कर्म जाणणार आहोत. आणि म्हणूनच भगवंतांनी प्रत्यक्ष स्वतःचं उदाहरण सांगून सांगितलंय, मी जर माझं विहित कर्म योग्य प्रकारे केलं नाही, तर या पृथ्वी तलावर
असंख्य अशी अमाप लोकसंख्या वाढेल आणि जो शांततेचा विनाशक असेल ती गोष्ट. आणि म्हणूनच प्रत्येकाने आपलं विहित कर्म योग्य प्रकारे कसं केलं पाहिजे, हे या कर्मयोगातून आपण आज जाणणार आहोत. म्हणून तू असमंजस न होता तू एका स्थिताधीर मुनी, ज्या प्रल्हाद महाराजांचं भगवंतांनी उदाहरण दिलेलं आहे, जे प्रल्हाद महाराज स्वतः इतके दृढनिश्चयी होते की कुठल्याही प्रकारचं मरणाच्या यातना सुद्धा त्यांना त्यांच्या दृढ निश्चयापासून हलवू शकल्या नाही. आणि असे हे स्थिताधीर मुनी, असं जे मन ज्यांचं स्थिर झालेलं आहे, ज्यांनी इंद्रियांवर नियंत्रण मिळवलं आहे आणि त्या इंद्रिय विषयांच्या वासनांपासून कुठेतरी स्वतःला खूप नियंत्रित केलेला आहे, हा जो कंट्रोल आहे हा फक्त त्या स्थिताधीर मुनींजवळच असू शकतो, जे प्रत्यक्ष उदाहरण आपल्या प्रभुपादांचं दिलेलं आहे. आणि प्रभुपाद यांनी जसं मी काल सांगितलं, पहिल्याही अध्यायात सांगितलं, की मग असंख्य महिने प्रवास करून त्यांनी त्या बोटीवरून कितीतरी यातना सोसलेल्या आहेत, परंतु मनात एकच दृढ भावना होती, की कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण करायची आहे. आणि अशा आपल्या गुरूंच्या आज्ञेने, की तू अनेक पुस्तकं लिही आणि ती प्रिंट कर, अशा या बॅक टू गॉड हेड मग अनेक पुस्तकं जी प्रभुपादांनी ज्याचा अनुवाद केलेला आहे, ती अगदी जनसामान्यांपर्यंत पोहोचायला पाहिजेत, कारण त्यांच्या मनामधल्या त्या भावना, कृष्ण भावना जागृत करायच्या आहेत. आणि अशा या स्थिताधीर मुनीचं आपण उदाहरण बघितलेलं आहे. आणि म्हणून मग क्रोधात भवती सम्मोहा, कशा प्रकारे काम, क्रोध, मग कामान, मग कशा प्रकारे कोण कोण हा सर्वात मोठा शत्रू आहे, जे आजच्याही अध्यायात आपल्याला जाणायचं आहे. की मग या बंधनामध्ये, कुठेतरी या मायेमध्ये आणि या मोहामध्ये, लोभ, मोह, माया, या सगळ्यामध्ये कुठेतरी मनुष्य जो अडकलेला आहे आणि स्वतःला या मोह जालामध्ये, त्या काम वासनेमध्ये, मग ज्या उदाहरणासकट मी तुम्हाला समजावलं, की मग आधी कुठेतरी फक्त ओढ, आसक्ती असते, त्या आसक्तीचं वासनेत रूपांतर, मग ती वासना पूर्ण नाही झाली तर कुठेतरी क्रोधात रूपांतर होतंय. आणि मग ती क्रोधाची भावना कुठेतरी बुद्धीचा नाश करते आहे, कारण मनाला संभ्रमात टाकतीये, कुठेतरी त्या मनाच्या भ्रमित असं मन करतीये, कारण मला ते हवंच आहे. आणि अशा एका कुठल्या तरी चुकीच्या भावनेने आणि कुठल्या तरी अट्टाहासाने जी गोष्ट केली जाते, कारण कुठेतरी ती वासना, भगवंतांनी सांगितलंय, जो सर्वात मोठा शत्रू आहे मनुष्याचा, ज्याच्यावरती या तिन्ही त्रिगुणांचा प्रभाव आहे, की जे सात्विक, राजसिक आणि तामसिक. आणि त्याच्याही आधी आपण भगवंतांचे 3 टप्पे सुद्धा काल बघितलेले आहेत. त्याहीवर मी थोडीशी झलक टाकीन, की थोडंसं आपण ऐकूया, की कशाप्रकारे ब्रह्म, परमात्मा जे आणि भगवान, अशा या 3 टप्प्यामध्ये भगवंतांना जाणणारे भक्त आपण बघितले. मग भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलेला आहे. परंतु जो भगवान या रूपात भगवंतांना जाणतोय, तो भगवंतांशी किती संलग्न होऊ शकतो, हे आपण या अध्यायांच्या टप्प्या-टप्प्यांवरून जाणणार आहोत. आणि म्हणून या कर्मयोगातून कुठेतरी भक्तीचा मार्ग आणि ज्ञानयोगातूनही भक्तीचाच मार्गाला आपण जाणणार आहोत. आणि म्हणून भगवंतांच्या या सेवेमध्ये, या भक्तीमध्ये कशा प्रकारे मनुष्याने स्वतःला लीन केलं पाहिजे. आणि म्हणूनच भगवंतांनी या भक्तीचा महिमा पुढच्या अगदी त्या मधल्या सुंदर 7 ते 12 अध्यायांमध्ये ठेवलाय. आणि मग या कर्माने आणि ज्ञानाने ती भक्तीमध्ये समर्पित होतीये. कारण ज्ञानाचं जर आचरण केलं नाही आणि ज्ञानाचं भक्तीत रूपांतर झालं नाही, तर निश्चितच त्या ज्ञानाचा काहीच उपयोग नाहीये. आणि म्हणूनच मग कर्म सुद्धा जे भगवंतांसाठी केलं जातं, तिथे ते कर्म योगामध्ये जातं. आणि म्हणूनच या कर्म योगाविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. म्हणूनच आपण या शत्रूला, सर्वात मोठ्या शत्रूला, काम वासनेला कशा प्रकारे नियंत्रित करू शकतो, हे भगवंतांनी अर्जुनाला सांगितलंय. की मग तू कशा प्रकारे स्वतःच्या इंद्रिय विषयांवर विजय मिळवू शकतोस, मग त्या मनाला कुठेतरी केंद्रित करू शकतोस. आणि जेव्हा तू स्वतःला त्या भक्ती मार्गावर आणशील, मग जेव्हा हे कर्म तू मला अर्पण करशील, तेव्हा निश्चितच ते कर्म भगवंतांशी सांधलं जाईल आणि म्हणूनच ते भगवंतांसाठी केलं जाईल. अशा या कर्मयोगाला आपण आज जाणणार आहोत. मग तिथे कुठेतरी अर्जुनाला पटलेला पहिलाच प्रश्न आपल्याला जाणायचा आहे, एकम वद. मग अर्जुनाला युद्ध करायचंच नाहीये. हो, अर्जुन म्हणतोय की मी शस्त्र ठेवून दिली आणि मला हे युद्धच करायचं नाही. मग कुठेतरी अर्जुनाच्या मनामध्ये कारण चिकार आहेत,
परंतु मन युद्धासाठी तयारच होत नाहीये. मग ती कारणं, ते प्रश्न हे उद्भवतच जात आहेत. आणि म्हणूनच मग अर्जुनाने भगवंतांना प्रश्न विचारलेला आहे, की हे जे तू मला ज्ञान दिलेलं आहे, यामुळे मी अत्यंत कुठेतरी कन्फ्यूज झालाय अर्जुन. कुठेतरी त्याला कळत नाहीये, की नक्की मी काय केलं पाहिजे. कारण ज्या दुसऱ्या अध्यायामध्ये भगवंतांनी ज्ञानयोग सांगितलेला आहे अर्जुनाला, की जे ज्ञान जे तू आत्मा आहेस आणि तू शरीर नाहीयेस. मग अर्जुनाला प्रश्न पडलाय, की हे ज्ञान घेऊन मी हे संन्यास स्वीकारावा, की मग एकीकडे तू सांगतो आहेस, की मग मी कुठेतरी स्वल्पम अपि यस्य, मी थोडंसं कर्म केलं तरीही ते कुठेतरी भगवंतांच्या सेवेमध्ये स्वल्पम असि अस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. मग ते जरी मी छोट्यातलं छोटं, ज्या उंदराची गोष्ट आपण ऐकली, की मग ती भगवंतांच्या सेवेमध्ये त्या ज्योतीला त्यांनी वाचवलेलं आहे. तिथे कुठेतरी तो दिव्याची रक्षण केलेलं आहे दिव्याचं. परंतु त्या त्या प्राण्याला तेवढी बुद्धी क्षमता नाही हो. परंतु निश्चितच त्या बुद्धीच्या क्षमतेप्रमाणे आपण त्या प्राण्यांपासून कुठेतरी वेगळे आहोत आणि म्हणूनच आपण हे योग्य प्रकारे जाणू शकतो. म्हणून या अर्जुनाला पडलेल्या प्रश्नाला भगवंतांनी उत्तर पुढे निश्चित दिलंय, की निष्काम कर्म योग. मग कर्म संन्यास नाही तर कर्म योग किती महत्वाचा आहे. तर तू तुझं कर्म टाळू शकत नाहीस. तू कर्म कर आणि ते कर्म भगवंतांना अर्पण, तू मला अर्पण कर. तू माझ्यासाठी ते कर्म कर. म्हणजे त्या फळांच्या अपेक्षेविना ते कर्म कर, म्हणजे ते निष्काम कर्म केलं जातं. आणि असं हे निष्काम कर्म हे ज्ञान योगापेक्षा सुद्धा, म्हणजे जो तू शरीर नसून तू आत्मा आहेस. मग अर्जुनाला प्रश्न पडला, की आत्मा आहे तर आत्म्याला कशाला कशाला त्या राजा बनायचंय आणि राज्य चालवायचंय. कारण त्या आत्म्याच्या लेव्हलवर जर विचार केला आत्मिक पातळीवर, तर नकोय मला ते राज्य आणि मला नाही जगायचं, मला नाही युद्ध करायचंय, मला नकोय ते राज्य. परंतु भगवंत म्हणतायत, की तू जर असं म्हणालास आणि तू जर तुझं कर्म टाळण्यासाठी म्हणालास, मी आता संन्यास घ्यायला जातो आणि तू संन्यासी होऊन जर घराघरांमध्ये भिक्षापात्र घेऊन फिरलास, तर तिथे तू काय दाखवणार आहेस, की तू एक क्षत्रिय आहेस. तुला जर एखाद्याने भिक्षा दिली नाही संन्यासी म्हणून, तर तू तलवार काढशील हो. कारण ते तुझं कर्म आहे. आणि तू धर्मानी क्षत्रिय, तुझ्या कर्माने तू क्षत्रिय आहे. आणि हा वर्णाश्रम धर्म आपल्याला जाणायचा आहे पुढे जाऊन. म्हणून की एक क्षत्रियाचं कर्म काय आहे, तर तू युद्ध केलं पाहिजेस. आणि हे युद्ध करताना तू ते स्वतःसाठी न करता, स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी न करता, ते भगवंतांना, त्या कृष्णाला अर्पण कर. तिथे कुठेतरी कृष्ण भावना, तिथे कुठेतरी कृष्ण असू दे. त्या कर्मामध्ये कुठेतरी कृष्ण भावना असू दे. म्हणजेच ते कर्म हे फळांसहित भगवंतांना अर्पण केलं जातं, म्हणजे ते निष्काम कर्म ठरतं. आणि म्हणून या कर्मकांडापासून कर्मयोगाला आपल्याला जाणायचंय. मग हा वर्णाश्रम धर्म मी जो सांगितला, जिथे आपल्याला वर्णांना जाणायचंय आणि कुठेतरी वर्णाश्रम पद्धती आश्रमांना जाणायचंय. मग या वर्णांचा भेद कसा केलेला आहे, तर कर्मानुसार केलेला आहे. आणि हे आश्रम कुठे आहेत, तर हे आध्यात्मिक मार्गावरती ती जे एक विभाजन केलेलं आहे भगवंतांनी मनुष्याच्या जीवनाचं. आणि म्हणून या वर्णांना कसं जाणायचंय, की त्या कर्मामुळे जे काही ते कर्म करतायत, मग जो एक ब्राह्मण आहे, एक क्षत्रिय आहे, एक वैश्य आहे आणि एक शूद्र आहे. मग ज्या ब्राह्मणाचं कर्तव्य आहे, की तो वेदांचा अभ्यास करतो, ज्या क्षत्रियाने युद्ध केलं पाहिजे, ज्या वैश्याने व्यापार केला पाहिजे आणि ज्या क्षुद्राने जे कर्म, मग ते खालच्या वर्गाचं मानलं नाही जात. भगवंतांकडे कुठलाच भेदभाव नाहीये हो. एखादा क्षुद्र सुद्धा भगवंतांना तितकंच तितकंच प्रार्थू शकतो आणि तितकंच आपलं कर्म त्यांना अर्पण करू शकतो. आणि म्हणूनच या सर्वात मोठ्या यज्ञाला आपल्याला जाणायचंय. आणि मग हे सगळं करताना कळतंय पण वळत नाही. 10 पावलं पुढे जातायत, पण 5 पावलं मागे का खेचली जातायत? हा खेचल्या जाण्याचं कारण आपल्याला बघायचंय. कारण सर्वात मोठा शत्रू कोण आहे, जो आपल्याला मागे खेचतोय, या शत्रूला जाणून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला या 3ऱ्या अध्यायामध्ये कर्मयोगाविषयी जाणून घ्यायचं आहे. आणि म्हणूनच या कर्मयोगात सांगताना अर्जुनाला पडलेला प्रश्न भगवंतांना अर्जुन विचारतायत, की एकम वद, तू मला एक काहीतरी सांग, की मी ज्ञान घेऊन संन्यास घेऊ का मग मी कर्म करू? कारण जिथे तू म्हणतोयस, की मी कर्म करणं पाप नाहीये, मी भक्तीमध्ये जे कर्म करीन, मी जे सेवेमध्ये कर्म करीन ते पाप नाहीये. मग तू एकीकडे मला कर्मही करायला सांगतोयस. म्हणून मग भगवंत सांगतायत, कर्मेंद्रियाणि संयम्य
य आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थं विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो कर्मेंद्रिये संयमित करतो, परंतु ज्याचे मन इंद्रिय विषयांचे चिंतन करीत आहे, तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता बघा बरं, तुम्ही चॅट मध्ये मला उत्तर द्याल. तुम्हाला वाटतोय का हो चॅट मध्ये असलेला माणूस हा तुम्हाला वाटतोय कुठे योगी आहे, संन्यासी आहे? सांगा तुमच्या मते काय उत्तर द्याल तुम्ही? का नाही वाटणार हो मनीषा माताजी? का नाही वाटणार वसुधा माताजी? का नाही? सागर प्रभूजी सांगा, कारण काय त्याचं? सांगा एखाद दुसऱ्या शब्दामध्ये माझ्या लक्षात येईल. भौतिक साधनं. अगदी बरोबर माताजी, अगदी बरोबर, अगदी बरोबर. बिडी वाढत आहे. अगदी बरोबर, बरोबर, अगदी बरोबर. येस, अगदी एक्झॅक्टली. कारण म्हणजे कुठेतरी हा मिथ्याचार आहे, नियंत्रणा नाही. अगदी बरोबर. येस. आणि म्हणूनच कुठेतरी जरी ही भगवी वस्त्र धारण केली, कुठेतरी त्या दाखवण्यासाठी, कुठेतरी त्या इंद्रियांचा त्याग केला हे दाखवण्यासाठी ती भगवी वस्त्र धारण करून गळ्यात हार घातले, आणि परंतु ती मनाचं काय करणार हो? त्या मनाच्या वासनांचं काय? त्या मनातल्या इच्छा आणि मनातल्या ज्या आकांक्षा आहेत त्या संपल्याच नाहीयेत. मग भगवंत याला मिथ्याचार म्हणतायत. भगवंतांना असा नकोय मिथ्याचार आपल्याकडून. भगवंत सांगतायत की मिथ्याचारी लोक हे अतिशय ढोंगी असतात आणि त्यांचं कर्म स्वतःची फसवणूक करत असतात. ते स्वतः अशा मनुष्याला भगवंतांनी मिथ्याचारी म्हटलेलं आहे. परंतु भगवंतांना आपण त्या प्युअर भक्तीमध्ये, आपण त्या शुद्ध भक्तीमध्ये हवे आहोत. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत त्या इंद्रिय वासनांना आणि म्हणूनच त्या इंद्रिय विषयांना मग जो यज्ञ केला पाहिजे, जे जे विहित कर्म केलं पाहिजे, ते इतकं इतकं शुद्ध भावनेने केलं पाहिजे की कुठेतरी त्या इंद्रिय विषयांपासून, त्या वासनांपासून स्वतःला नियंत्रित केलं पाहिजे. आणि म्हणूनच तुम्ही जे कर्म करता आहात ते ज्ञानाने कर्म करा. कारण हे ज्ञानाने केलेलं कर्म हे तुम्ही आचरणात आणलेलं ज्ञान आहे. जर ते ज्ञान आचरणात न आणता कर्म केलं तर तुम्ही स्वतःच्या इंद्रिय भोगासाठी ते कर्म करता आहात आणि मग ते कर्म कांड मानलं जात आहे. आणि इथे हे जे दिसतंय आपल्याला, हे यज्ञ याग केले जातात, ते जर विष्णूला अर्पण केले गेले, तो यज्ञ भगवंतांना अर्पण केला गेला, तर निश्चितच तो कुठेतरी ते कर्म योगाशी साधलं जातं आणि ते भगवंतांशी साधलं जातं. म्हणून या कर्मयोगाला जाणण्याकरता आपल्याला हे सुंदर उदाहरण पण आहे. यस्तिंद्रियाणि मनसा नियमाभ्यरभते अर्जुन कर्मेंद्रियैः कर्मयोगम असक्तः स विशिष्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. या उलट जर एखादी प्रामाणिक व्यक्ती मनाद्वारे इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न करीत असेल आणि आसक्ती न ठेवता कर्मयोगाचा कृष्ण भावनाभावी प्रारंभ करीत असेल तर ती व्यक्ती अधिक श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून मग हा मिथ्याचारी व्यक्ती नसून तुम्ही जर या व्यक्तींना बघितलं तर हा राजा रुद्र प्रताप आहे की ज्यांना चैतन्य महाप्रभूंचं, जे मी सांगितलं 500 वर्षापूर्वी ज्यांनी पृथ्वी तलावर येऊन ज्या महामंत्रांचा महिमा अगाध असा दिलेला आहे आणि असा हा महामंत्र मानवाला दिलेला आहे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हा चैतन्य महाप्रभूंनी, आणि जो पंचतत्व मंत्र म्हणतो त्याच्यामध्ये जे आपण म्हणतो श्रीकृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादी गौर भक्त वृंद, अशा या म्हणजे 5 अशा या महात्म्यांचं आपण कुठेतरी स्मरण करत असतो. त्यापैकी एक जे भगवंतांचाच अवतार आहे चैतन्य महाप्रभू, या चैतन्य महाप्रभूंच्या काळातली ही गोष्ट आहे. आणि जे इतर आहेत ते बलराम आहेत, नारद मुनी आहेत, राधाराणी आहेत आणि शिव आहेत. अशा या सगळ्यांचा मिळून हा पंचतत्व मंत्र की ज्यांचं स्मरण केलं जातं. आणि म्हणूनच त्यांचं स्मरण केल्यानंतर या कृष्णाच्या महामंत्राला सुरुवात केली जाते. कुठेतरी त्या महान महद्भावांचं आणि कुठेतरी त्या महान व्यक्तींचं स्मरण केलं जातं. तिथे प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू हे कृष्णाचाच अंश होते.
आणि ज्यांनी राधा खूप सुंदर अशी संकल्पना आहे हो, की जी आपल्या क्षमतेच्या, आपल्या कल्पना शक्तीच्या, आपल्या आकलन शक्तीच्याही कुठेतरी खूप पलीकडे आहे. ज्या राधा राणींना, की जी अत्यंत गोपींमध्ये जी भगवंतांना प्रिय अशी गोपी होती. कारण गोपींबद्दल जर तुम्हाला सांगायचं झालं तर नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन म्हणून जे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेन, की ज्या गोस्वामींबद्दल मी सांगितलं, चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये ज्या व्यक्तींनी चैतन्य महाप्रभूंनी ज्यांना दीक्षा दिली, त्या गोस्वामी म्हणजे गोस्वामी, प्रत्येकाच्या इंद्रियांवर ज्यांनी विजय मिळवलेला आहे असे गोस्वामी. आणि अशा या गोस्वामींनी नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन, उपदेशामृत, त्याच्यानंतर भक्ती सिंधू चरितामृत असे अनेक, चैतन्य चरितामृत, अशी ईशोपनिषद, अशी अनेक उपनिषद आणि पुस्तकं लिहून ठेवलेली आहेत, की ज्याच्यामध्ये या उपदेशामृतामध्ये कुठेतरी भक्तांनी कशा प्रकारे आणि मग ही कृष्ण भावना कशी जोपासता येईल याची पूर्णपणे उपदेशामृत असं वर्णन केलेलं आहे. आणि जीव गोस्वामींनी असे अनेक जे 6 गोस्वामी मुख्य आहेत, त्या गोस्वामींपैकीच ज्यांनी हे वर्णन केलेलं आहे. आणि मग जे भक्ती सिंधू म्हटलं मी तुम्हाला, ते ज्यांनी लिहिलेलं आहे त्याच्यामध्येच चैतन्य महाप्रभूंचं वर्णन केलेलं आहे. आणि ज्या प्रकारे मग ज्या नेक्टर ऑफ डिव्होशन म्हणजे भक्ती कशी करावी, इतकी सुंदर आणि अवीट भक्ती आहे, की त्या भक्तीविषयी म्हणजे आपण बोलताना म्हणतो ना, की मध अगदी तोंडातून गळते. इतकं सुंदर असं अवीट असं त्याचं वर्णन आहे त्या पुस्तकामध्ये. आणि म्हणूनच हे पुढच्या टप्प्यांवर जेव्हा मी अभ्यास करतो, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी उल्लेखित होतात आणि ते तुमच्यापर्यंत थोडंसं शेअर करण्याची इच्छा असते. म्हणून मी ते कुठेतरी त्याचा उल्लेख करतेय, की हा जो राजा कुलशेखर आहे, हा चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये त्याला भगवंतांचं दर्शन घ्यायचं होतं, चैतन्य महाप्रभूंचं. पण ज्यांनी ते दर्शन घ्यायला नाकारलं, कारण जो भौतिक जगतामध्ये आहे, तो कुठेतरी इंद्रिय विषयांशी संलग्न आहे आणि तो कुठेतरी वासनांमध्ये आहे, इंद्रिय विषयांमध्ये आहे. म्हणून मी त्यांचं दर्शन घेऊ शकत नाही असं महाप्रभूंनी सांगितलं. पण कुठेतरी राजा रुद्र प्रताप खट्टू झाला आणि त्याला दर्शन घ्यायचं होतं. मग जेव्हा त्याच्या सेवकांनी सांगितलं, की जगन्नाथपुरीची यात्रा येतीये, सॉरी, आणि त्या पुरीच्या यात्रेचं ज्यांनी आयोजन केलं, त्या प्रत्यक्ष या राजा कुलशेखरांनी त्याच रस्त्यावरती जिथे पुरीला प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू येणार होते आणि चैतन्य महाप्रभू रस्त्यात असताना, परंतु राजा रुद्र प्रतापनी स्वतः हातामध्ये कुंचा घेतला आणि त्या कुंचाने तो रस्ता ते स्वच्छ करत होते. मग कुठलाही राजा असल्याचं किंवा सगळ्या गोष्टी त्यांनी बाजूला ठेवल्या होत्या आणि मनात एकच भावना होती, की भगवंतांची सेवा. आणि म्हणून हा कर्मयोग बघा, की म्हणून आसक्ती न ठेवता, की जे इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न करून कुठलीही आसक्ती, मग त्या इंद्रिय विषयांचा विचार न करता ती अनासक्ती दाखवून भगवंतांच्या सेवेवर कुठेतरी आसक्ती आणून ती कृष्ण भावनेने भगवंतांची सेवा करणं, अशी व्यक्ती निश्चितच श्रेष्ठ आहे. आणि मग चैतन्य महाप्रभूंनी जेव्हा हे दृश्य बघितलं, तेव्हा ते त्याच्यावर प्रसन्न झाले आणि निश्चितच त्यांना दर्शन दिलेलं आहे. अशा या कर्मकांडापासून कर्मयोग म्हणून हा कर्मयोग काय सांगतोय आपल्याला, अशा या ना त्या अशा विविध मार्गांनी आपल्याला जो यज्ञ जाणायचा आहे, जो यज्ञ विष्णूंना अर्पण केला जातो आणि कशा प्रकारे हा राजसूय यज्ञाबद्दल जे चित्रात तुम्हाला दिसतंय, ते भगवंतांना देवाचं स्थान म्हणजे परमेश्वराचं आणि अधिकस्य असं स्थान देऊन युधिष्ठिर महाराज नारदांच्या मार्गदर्शनाखाली या राजसूय यज्ञाचं आयोजन केलेलं होतं. यज्ञार्थार्थ कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबन्धनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्त संगः समाचर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री विष्णू प्रीत्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, नाहीतर कर्म हे या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कौंतेया, तू आपल्या नियत कर्माचे पालन श्री विष्णूंच्या संतोषार्थ कर आणि या प्रकारे तू नेहमी कर्मबंधनातून मुक्त राहशील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणूनच जे कर्म करतो आहेस ते कर्म विष्णू प्रीत्यर्थ यज्ञ आणि युधिष्ठिर महाराजांचे, ज्यांना धर्मराज म्हटलं जातं, जे सत्याचे प्रतीक आहेत, अशा युधिष्ठिर महाराजांनी बघा, सगळ्याचं ज्ञान जरी असलं तरी नारद मुनींच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी त्या राजसूय यज्ञाला, जिथे जिथे भगवंतांना आनंद मिळणार होता, जो यज्ञ विष्णूंना अर्पण केला गेला आणि त्या विष्णूंना आनंदित करण्याचं, प्रसन्न करण्याचं ते त्या दृष्टीने तो प्रयत्न
प्रयत्न केला गेला. आणि म्हणूनच त्या युधिष्ठिर महाराजांनी प्रजेला कुठेतरी त्यातून आनंद मिळेल आणि हा विष्णूंना यज्ञ अर्पण केल्यानंतर भगवंतांशी संलग्नता साधली जाईल, या उद्देशाने किती हा निर्मळ उद्देश होता बघा. आणि म्हणूनच हे कर्म जे केलं जातं, हे कर्म योगातून म्हणजे तो यज्ञ, की प्रत्येकाचं विहित कर्म जर भगवंतांना अर्पण केलं गेलं तर तो यज्ञ हा भगवंतांपर्यंतच पोहोचतो. आणि म्हणूनच श्री विष्णू प्रित्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केलं नाही तर कर्म हे भौतिक जगतास मग मी हे करतो आहे आणि मी याचा भोगता आहे आणि मी माझ्यासाठी हे करतो आहे, तर मग ते कुठेतरी तुम्हाला फक्त त्या बंधनांमध्येच जखडतं. जसं आपण म्हणतो की पुढे जाऊन आपल्याला ही कर्माची गुंतागुंत अजून जाणायची आहे. मी कर्म करतो आहे, मी भोगता आहे, मग त्या कर्माचे जे भोग आहेत ते सुद्धा भोगायला तयार हो. मग पुढे जाऊन आपल्याला त्या भोगांविषयी सुद्धा जाणायचं आहे की कशा प्रकारे संस्पर्शजा भोगम, की मग अनेक गोष्टींचं काय म्हणतात ना औत्सुक्य आहे आणि अनेक गोष्टींचा भोग घ्यायचा आहे आणि अनेक गोष्टींना उपभोगायचं आहे. त्या उपभोगायच्या गोष्टींबरोबर कुठेतरी ते भोग सुद्धा निश्चितच भोगायला लागतात. आणि म्हणूनच मग भगवंतांनी सांगितलेलं आहे की ज्या प्रकारे भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम, हा यज्ञ भगवंतांना अर्पण केला पाहिजे. म्हणून हे कौंतेया तू आपलं नियत कर्मांचं पालन श्री विष्णूंच्या संतोषार्थ कर, या प्रकारे तू कर्म बंधनातून मुक्त राहशील. मग असे हे यज्ञ कोण करतं, तर हा यज्ञ बघा की मग हा यज्ञ हा प्रत्येक मनुष्य करू शकतो. हा यज्ञ काय आहे हे आपल्याला जाणायचंय. मग हा यज्ञ एक शेतकरी सुद्धा करतोय बघा, एखादी ब्राह्मण सुद्धा आपला यज्ञ करू शकतो, एखादी क्षत्रिय सुद्धा आपला यज्ञ करू शकतो. यज्ञ जेव्हा केले जातात, आता तुम्ही बघाल की हे विष्णूंसाठी जे यज्ञ केले जात आहेत, मग इथे आपल्याला दिसतं आहे की अनेक इव्हन पुराणामध्ये आपण अनेक यज्ञ याग जे ऋषी मुनी यज्ञ याग करायचे, अनेक आहुती द्यायचे त्याच्यामध्ये, या सगळ्या आहुतींद्वारे तो यज्ञ भगवंतांपर्यंत पोहोचावा आणि त्याचं फल हे भगवंतांनाच अर्पण करता यावं, अशा हेतूने तो यज्ञ केला जातो. आणि म्हणून मग इथे आपल्याला एक शेतकरी दिसतो आहे. तो शेतकरी काय करतो हो, शेतात काम करतो. हे शेतात काम करणं तो त्याचं कर्म हे भगवंतांना जर त्यांनी अर्पण केलं तर तो पर्जन्य राजा पण निश्चितच त्याला प्रसन्न होतो. आणि ज्या पर्जन्य राजाची प्रसन्नता होऊन जेव्हा वरुण राजा पडतो आणि जेव्हा पाऊस पडतो तेव्हा तिथे धान्य निर्मिती होते हो. आणि ती धान्य निर्मिती जेव्हा पुन्हा त्याच्यातनं अन्न बनवलं जातं आणि ते अन्न जेव्हा भगवंतांना अर्पण केलं जातं तेव्हा पुन्हा ते कृतज्ञतेने भगवंतांपर्यंतच पोहोचलं जातं. आणि म्हणूनच मग प्रत्येक व्यक्तीने बघा, मग तो क्षत्रिय असू दे, ब्राह्मण असू दे, मग ब्राह्मणांनी जे वेदांना आणि उपनिषदांना जाणायचंय, या सगळ्यामध्ये जी आहुती द्यायची आपल्या ज्ञानाने, अशा प्रकारे ते ज्ञानातनं आहुती देऊन मग ते ज्ञान पुन्हा भगवंतांचं स्मरण करण्यामध्ये वापरलं जातं. पुन्हा एखादा क्षत्रिय जर असेल, त्यांनी युद्ध करण्यामध्ये ती आहुती अनेक शस्त्रांनी ती आहुती दिली, तर मग ते शस्त्रानिशी जे युद्ध केलं जातं ते त्या क्षत्रियाचा धर्म आहे, ते क्षत्रियाचा यज्ञ आहे आणि त्यांनी तो योग्य प्रकारेच केला पाहिजे. ते युद्ध म्हणून भगवंत म्हणतायत अर्जुनाला, तू मला अर्पण कर. म्हणजे निश्चितच पुन्हा कृष्णालाच अर्पण केलं जाते. सर्वम कृष्णार्पणम, कृष्णाचं कृष्णापर्यंतच पोहोचवलं जातं. ही जी कृतज्ञतेची भावना मनामध्ये आहे ती अत्यंत महत्वाची आहे. मग एखादी गृहस्थ आश्रमातली व्यक्ती सुद्धा यज्ञ अर्पण करू शकते, जिथे एखाद्या पत्नी बरोबर मग हा यज्ञ स्वीकारून या कौटुंबाचा कौटुंबिक जबाबदाऱ्या स्वीकारून मग जेव्हा पुढे स्त्री बरोबर राहून मग जेव्हा लग्न संस्थेमध्ये या गृहस्थाश्रमामध्ये स्वतःला आणून आणि मग पुढे जी अपत्य निर्मिती केली जाते, ती अपत्य जेव्हा कृष्ण भावनेने समर्पित केली जातात, त्यांच्या मनामध्ये जेव्हा त्यांच्या मनामध्ये जेव्हा कृष्ण भावना जागवली जाते आणि मग ही कृष्ण भावना भावित संतती जी निर्माण केली जाते, अशा प्रकारे पुन्हा कृष्णाला तो यज्ञ अर्पण केला जातो. म्हणून आपला प्रत्येक, मग तो ब्राह्मण असू दे, मग तो वैश्य असू दे, क्षुद्र असू दे, क्षत्रिय असू दे, आणि तो आश्रमांच्या द्वारे
तो ब्रह्मचर्याश्रमामध्ये असू दे, तो गृहस्थाश्रमामध्ये असू दे, तो वानप्रस्थाश्रमामध्ये असू दे किंवा संन्यासाश्रमामध्ये असू दे, असे हे वर्ण आणि आश्रम याची विभागणी भगवंतांनी ही फक्त कर्मानुसार केलेली आहे. आणि म्हणून प्रत्येकाने आपलं विहित कर्म, आपला यज्ञ हा योग्य पद्धतीने पार पाडला पाहिजे. जर हा यज्ञ भगवंतांना अर्पण केला तर बघा, मग जसं मी आता म्हटलं की जे विष्णूला यज्ञ अर्पण करतात आणि मग ज्याच्यापासून पर्जन्य राजांनी या शेतकऱ्याला जे अन्नधान्य दिलेलं आहे, मग त्या अन्नधान्यातून जे अन्न निर्माण केलं जातं ते इतकं शुद्ध असतं बघा. एखाद्या सणासुदीला आपण किंवा इतरही वेळी प्रत्यक्ष भगवंतांना कृतज्ञ त्यांची मग ती कृतज्ञता मानून कुठेतरी जेव्हा तो नैवेद्य म्हणून अर्पण केला जातो भगवंतांना आणि तो नैवेद्य तेव्हा ग्रहण केला जातो, तेव्हा तो साधा वरण भात भाजी पोळी का असे ना हो, परंतु त्याचा स्वाद मला सांगा किती किती सुंदर असतो आणि किती त्याची गोडी अवीट असते. सांगा मला चॅट मध्ये की किती त्या नैवेद्याचं. मग तुम्हाला सगळ्यांना अनुभव आहे का हो याचा, की अगदी साधा वरण भात कालवून जरी खाल्ला त्या दिवशी आणि तो नैवेद्य जरी भगवंतांचा खाल्ला, मग तो शिरा केला असू दे किंवा काहीही गोडधोड केलं असू दे. एक्झॅक्टली वसुधा माताजी, सागर प्रभूजी, अगदी बरोबर, की या भावना तुमच्या जाणून घ्यायला खूप आवडेल. कारण की ती जी कृतज्ञता आहे आणि मग हे जे अन्न ग्रहण केलं जातं भगवंतांना अर्पून, जेव्हा ते अन्न ग्रहण केलं जातं तेव्हा ते अन्न मनुष्याला शुद्ध करतं, मनुष्याच्या पेशी शुद्ध करतो, मनुष्याच्या स्मरण शक्तीला शुद्ध करतं आणि अशा प्रकारे मनुष्य मुक्तीच्या मार्गाने स्वतःला स्मरू शकतो, स्वतःला त्या मार्गावरती घालू शकतो, जेव्हा तो स्वतःला त्या आत्मिक पातळीवर आणू शकतो. आणि मगच तो विचार करू शकतो की मग मी शरीर नाहीये, आत्मा आहे, आत्मा परमात्म्याचाच अंश आहे. आणि अशा प्रकारे जेव्हा तो स्वतःला मुक्तीच्या मार्गावरती या भक्तीच्या भावनेतून मग हे जे जीर्ण झालेलं शरीर जेव्हा त्यागलं जातं त्या आत्म्याकडून, तेव्हा निश्चितच ते भगवंतांच्या धामाला जाण्यासाठी आसुसलेलं असतं. आणि पुन्हा उलटून या भौतिक जगतामध्ये जन्म मृत्यू जरा व्याधी ज्यांनी हे सगळं वेढलं गेलेलं आहे हो. कारण जिथे जन्म आहे, मृत्यू आहे, मग हे जर्जर असं म्हातारपण आहे आणि निश्चितच व्याधी आणि रोगांना सुद्धा तोंड द्यायला लागतं. मग निश्चितच करून या भौतिक जगतामध्ये पुन्हा आपल्याला फिरून यायला लागत नाही. हरे कृष्ण. कोण वाचेल? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. वेदामध्ये सांगितल्याप्रमाणे यज्ञ केल्याने सर्व क्रिया शुद्ध होतात. आहार शुद्धे सत्व शुद्धे हा सत्व शुद्धे ध्रुवा स्मृती हा स्मृती लभे सर्व ग्रंथीनां विप्र मोक्षा. यज्ञ केल्याने मनुष्याचा आहार शुद्ध होतो आणि शुद्ध आहार ग्रहण केल्याने त्याचे जीवन शुद्ध बनते. जीवन शुद्धीमुळे स्मृतीमधील अतिसूक्ष्म बुद्धींचे शुद्धीकरण होते आणि जेव्हा स्मृती शुद्ध होते तेव्हा मनुष्य मोक्ष मार्गाबद्दल विचार करू शकतो. आणि या सर्वांची परिणिती वर्तमान समाजासाठी अत्यावश्यक असणाऱ्या कृष्ण भावनेमध्ये होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच अशी जेव्हा व्यक्ती, असा भक्तच हे करू शकतो जो भगवंतांना तो नैवेद्य अर्पण करून मगच तो ग्रहण करतो. मग जे मी 4 नियम सांगितले की जे इस्कॉन सांगतं की मांसाहार करू नका, त्याच प्रकारे शाकाहारी जरी कोणी असलं तरी तो शाकाहार करणारी व्यक्ती सुद्धा कुठेतरी चुकीच्या मार्गाला कधी जाऊ शकते, जेव्हा ती कृतज्ञता अर्पण करत नाही. ते अन्न भगवंतांना अर्पण न करता खाल्लं तर ते पाप समजलं जातं. कुठेतरी ती कृतज्ञता महत्वाची आहे. मग तुम्ही म्हणाल हो, कारण ऑफिसेसमध्ये असता, मग या भौतिक जगतामध्ये खूप कठीण आहे. परंतु मनापासून जेव्हा आपण साधं बघा हे श्लोक म्हणतो, वदनी कवळ घेता, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल जो श्लोक आपण म्हणतो, तर जेव्हा वदनी कवळ घेता ह्या जे श्लोक म्हटला जातो त्याच्यातनं कुठेतरी कृतज्ञता निर्माण केली जाते की भगवंतांना ते अर्पण केलं जात आहे. आणि मग आपण त्या श्लोकामधून एक मिनिट, एक सेकंद करू. ओके, सॉरी. तर असा हा आहार शुद्ध बनतो आणि म्हणूनच जे श्लोक म्हणून किंवा हा आहार शुद्ध सत्व शुद्धी सत्व शुद्ध ध्रुवा स्मृती स्मृती लब्धे सर्व ग्रंथीना विप्र मोक्ष.
मग जे मी म्हटलं वदनी कवळ घेता अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर भरण नो हे जाणिले यज्ञ कर्म जीवन करीची विद्वा जीवन करीची विद्वा मला थोडस अन्न हे पूर्ण ब्रह्म. जीवन करीची विद्वा अन्न हे पूर्ण पूर्ण ब्रह्म. ब्रह्म उदर भरण नो हे जाणिले यज्ञ कर्म यज्ञ कर्म. सहज हवन होते नाम नाम घेता आपुकाचे. आपुकाचे जीवन करीची विद्वा विद्वा अन्न हे हे पूर्ण पूर्ण ब्रह्म म्हणजे आपण हे जे सॉरी थोडस शब्द इकडे तिकडे झाले आपण म्हणताना सुरुवात करतो तेव्हा ते आपोआप येतं पण सांगण्याचं उद्दिष्ट आहे की या श्लोकातून आपण जी कृतज्ञता भगवंतांना व्यक्त करतो की मग ह्या श्लोकातून ज्या मंत्रातून आपण जे काही अन्न खाणार आहोत ग्रहण मग आपल्याला आवडतं ते भगवंतांना हे करायचं नाही हो मग त्याचाच नैवेद्य बनवून मग हे कुठेतरी स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी पुन्हा झालं परंतु जेव्हा तो सगळा चारीठाव अन्न आणि म्हणून मग आपल्याला पुढे जाऊन 9व्याही अध्यायात जाण्याचं आहे हो पत्रम पुष्पम फलम तोयम की मग भगवंतांना एवढा 56 भोग सुद्धा नकोय की साधं तुम्ही पाणी भगवंतांना अगदी मनापासून अर्पण केलं तरी ते भगवंतांपर्यंत निश्चित पोहोचतंय हे निश्चित आपल्याला अध्यायामध्ये त्या जाणायचं आहे अजून सखोलपणे पण म्हणून इथे उद्दिष्ट हे आहे की जे विष्णूंना अर्पण केले जातात यज्ञ त्या प्रकारे जे अन्न त्यांना अर्पण केलं जातं त्या नैवेद्याला जेव्हा ग्रहण केलं जातं तेव्हा त्या उती शरीरातल्या किती शुद्ध होतात की मग त्या शरीरातल्या शुद्ध उतींना निश्चितच त्याचे विचार त्यांचे आचार बदलतात आणि त्या शुद्ध मार्गाबद्दल आणि त्या मोक्षाच्या मार्गाबद्दल मनुष्य निश्चितच विचार करू लागतो हरे कृष्ण ना भगवत भक्त हे सर्व प्रकारच्या पापातून मुक्त होतात कारण ते सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेलं अन्न ग्रहण करतात इतर लोक जे आपल्या स्वतःच्या इंद्रिय भोगाकरिता भोजन बनवितात ते खरोखर केवळ पापच भक्षण करतात हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण तेच मी आता स्पष्ट केलं आणि म्हणूनच ज्या यज्ञाला मग जे अन्न पाण्यावरती पुन्हा आपण हेच आधीच्या ज्या शेतकऱ्याच्या ह्याच्यात सर्व प्राणी मात्र ज्या अन्नधान्यावर जगतात जे पावसापासून होते मग पाऊस हा यज्ञापासून ज्या आपण त्याच्यामध्ये बघितलं की पाऊस हा यज्ञापासून निर्माण झालेला आहे आणि म्हणूनच या यज्ञापासून पाऊस निर्माण झालेला यज्ञ विहित कर्मांपासून होतो आणि म्हणूनच या विहित कर्मांनी की प्रत्येकाने आपलं विहित कर्म जर मनापासून केलं तर तो यज्ञ मग ज्या कलियुगाचा यज्ञ मी म्हटलेला आहे या कलियुगाचा मंत्र हा एकच आहे हा महामंत्र की मग प्रत्येक जण आपापल्या प्रकारे नामजप करत असतात ज्या चैतन्य महाप्रभूंनी या कृष्णाच्या महामंत्राला लिहिलेला आहे तर त्यांनी सांगितलंय हरेर नम हरेर नम केवलम एव नास्ती गतीर अन्यथा की मग दुसरा कुठलाही मार्ग नाही आणि म्हणूनच फक्त भगवंतांचं नाव की जो यज्ञ कलियुगाचा यज्ञ जे मी सांगितलं सत्ययुगामध्ये त्रेतायुग द्वापारयुग आणि कलियुग ज्या सत्ययुगामध्ये ध्यानाला यज्ञ मानलं जायचं ज्या त्रेतायुगामध्ये अनेक यज्ञ आहुती दिल्या जायचा त्याला यज्ञ मानलं जायचं ज्या द्वापार युगामध्ये भगवंतांच्या मूर्तींची पूजा करून आणि ज्या देवळांमध्ये आणि मंदिरांमध्ये ज्या पूजा केल्या जायच्या तो यज्ञ मानला जायचा द्वापार युगामध्ये आणि या कलियुगामध्ये नामस्मरण करणं हा एकमेव यज्ञ आहे हरेर नम हरेर नम हरेर नम आणि म्हणूनच या हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे अशा या यज्ञै संकीर्तन प्रायैरी यजंती ही सुमेधसहा जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद जो पंचतत्व मंत्र मी सांगितला ज्या 5 जणांचं स्मरण केलं जातं त्यापैकी चैतन्य महाप्रभू आपल्याला दिसतायत चित्रात ज्यांनी या महामंत्राला पृथ्वी तलावरती आणलेला आहे जो महामंत्र म्हटला हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे आणि म्हणूनच या यज्ञानाम जप यज्ञोस्मी या कलियुगाचा यज्ञ जो आहे हा कलियुगाचा हा नामजप हा यज्ञ आहे हरे कृष्ण कोण वाचणार माताजी हरे कृष्ण हरे कृष्ण माताजी म्हणून कर्मफलांवर आसक्ती न ठेवता मनुष्याने कर्तव्य म्हणून कर्म केले पाहिजे कारण अनासक्त होऊन कर्म केल्याने त्याला परमेश्वर प्राप्ती होते हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण आणि म्हणूनच कर्मफलाला बघा की मग आता हा कर्मकांड ते कर्मयोग सागर प्रभूजी नंतर मी तुमचा प्रश्न घेते नक्की
आणि म्हणूनच या कर्म फळांना कुठेतरी तुम्हाला वाचायची इच्छा आहे का प्रभूजी? चॅटमध्ये उत्तर द्या. वदनी कवळ घेताना मग ह्या ही श्रीहरीचे. अच्छा, तुम्ही ते पण तुम्हाला वाचायची इच्छा आहे. बरं, ठीक आहे. तुम्हाला प्राची माताजी त्यांना तुम्ही अनम्यूट करू शकता मधून. हा हो माताजी, हा करते माताजी. त्यांना, हा, सांगते चालेल. त्यांना. हो हो. येस येस, धन्यवाद माताजी. आणि म्हणूनच जे कर्मकांडापासून कर्मयोगापर्यंत, मग ह्या कर्माला सुद्धा बघा जाणण्याचा प्रयत्न करा की हे कर्म कशा प्रकारे सकाम कर्म असू शकतं आणि जे निष्काम कर्म असू शकतं. आणि म्हणूनच इथे कुठेतरी जेव्हा ते कर्म बघा की भगवंतांनी सांगितलंय की जेव्हा ते कर्म भगवंतांसाठी केलं जातं तेव्हा ते निश्चितच प्रेमामध्ये आणि त्या भगवंतांच्या सेवेमध्ये केलं जातं. जे सकाम कर्म केलं जातं ते इंद्रिय तृप्तीकरिता केलं जातं. तिथे कुठेतरी फळांची अपेक्षा ठेवून ते कर्म केलं जातं. आणि म्हणूनच जी व्यक्ती कर्मफलांची आसक्ती न ठेवता मनुष्याने कर्तव्य म्हणून जेव्हा कर्म करतोय मनुष्य, मग ज्या कर्तव्याला आपल्या प्रभुपादांचं असं हे सुंदर उदाहरण दिलेलं आहे की सगळ्या इंद्रिय विषयांना अनासक्त होऊन फक्त परमेश्वराची जी कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण करायची, मग त्यांना त्याच्यापासून काहीही मिळणार नव्हतं हो. फक्त कृष्ण भावना प्रत्येकाच्या ज्याच्यात आपलाच कुठेतरी फायदा होता. आणि म्हणूनच त्या उपदेशांनी आणि त्या पुस्तकांच्या माध्यमातून प्रभुपादांनी प्रत्येकापर्यंत ती भावना पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय. परंतु त्यांना कुठल्याही फळांची आसक्ती नव्हती त्याच्यामध्ये. आणि म्हणूनच आपल्याला चित्रात दिसतंय अशी ही निष्काम कर्म करणारी व्यक्ती, की कारण अनासक्त होऊन कर्म केल्याने ते परमेश्वराला प्राप्त होते, ते परमेश्वराला दिलं जातं. मग ज्या आपण कारणाला आपण जाणायचं होतं की ज्या परंपरेचा नाश होतो कुठेतरी पारिवारिक परंपरेचा, तिथे आता आपल्याला हे कारण जाणून घ्यायचं आहे. यद्यदाचरती श्रेष्ठ तत्तदेवेतरो जनः सयत् प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. हरे कृष्ण. सागर हरे प्रभूजी वाचा. वाचा प्रभूजी. केलं का? श्रेष्ठ व्यक्ती जे जे करते त्याचे अनुसरण सामान्यजन्य करतात. आपल्या अनुसरणीय कृत्यांनी ती जे जे आदर्श घालून देते त्यानुसार सारे जग कार्य करते. हरे कृष्ण. धन्यवाद प्रभूजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग भगवंत सांगतायत यद्यदा चरती श्रेष्ठ. बघा की मग एखादी श्रेष्ठ व्यक्ती जे काही अनुकरण, बघा अनुकरण आणि अनुसरण या गोष्टीमध्ये कसा फरक आहे. अनुसरण करणं म्हणजे एखाद्या श्रेष्ठ चांगल्या व्यक्तीचं जे आचरण आहे ते आपल्या आचरणात आणणं म्हणजे अनुसरण. आणि एखाद्या गोष्टीची कॉपी करणं नुसती, ती म्हणजे अनुकरणीय गोष्ट असते. आणि म्हणूनच जे जे करते, ज्या श्रेष्ठ व्यक्ती ज्या चैतन्य महाप्रभूंनी ज्या पृथ्वी तलावर या यज्ञाला, या महामंत्राला आणलं, त्या श्रेष्ठ व्यक्तींच सगळ्यांनी अनुसरण केलं आणि त्यांचे अनुयायी तयार झाले. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की ज्या व्यक्तींनी तुमचं अनुसरण केलं पाहिजे, त्यांनी जर अनुसरण करून त्या प्रकारे ते वागले तर ती व्यक्ती, श्रेष्ठ व्यक्ती त्यांना आदर्श असते. आणि म्हणूनच अर्जुना, तू कुठलीही भीती बाळगू नकोस की पारिवारिक परंपरा नष्ट का होणार नाही, कारण जी कौटुंबातली आदर्श व्यक्ती असते तिचंच अनुसरण करणार आहेत. आणि म्हणून तूही दृढ निश्चयाने उठ आणि युद्ध कर. तू जर युद्ध केलं नाहीस, आपलं यज्ञ, आपलं विहित कर्म केलं नाहीस, तर इतरही राजे, इतरही लोक तुझंच अनुकरण करतील आणि मग तुझ्याच पावलावर पाऊल ठेवून वागतील. म्हणूनच तू एक आदर्श व्यक्ती बनण्यासाठी योग्य कर्म केलं पाहिजेस. आणि म्हणूनच तू आदर्श बनलं पाहिजेस, ज्यामध्ये प्रत्यक्ष भगवंतांनी स्वतःचंही उदाहरण दिलेलं आहे. आणि म्हणूनच ज्या वर्णाश्रम पद्धतीमध्ये भगवंत म्हणतायत की ज्या वर्णामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र आणि वैश्य हे वर्णानुसार, आणि आश्रम कुठेतरी जो ब्रह्मचार्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम या सगळ्या टप्प्यांमधून जाताना सुद्धा प्रत्येक वर्ण असलेली व्यक्ती, मग ती क्षुद्र असू दे, वैश्य असू दे, क्षत्रिय असू दे, ब्राह्मण असू दे, त्यांनी आपलं विहित कर्म योग्य प्रकारेच ते करणार आहेत. कारण मी प्रत्यक्ष
भगवंतांचं हे कालचंच वाक्य, कारण कालही त्याच्यात मी जर नियत कर्म केलं नाही तर सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील, अनावश्यक लोकसंख्या निर्माण होईल आणि म्हणूनच या सगळ्या जेव्हा आश्रमातून व्यक्ती जाते तेव्हा निश्चितच मग कुठेतरी ती कृष्ण भावनेने जेव्हा ही सगळी कर्म केली जातात तेव्हा निश्चितच तिथे पारिवारिक परंपरा नष्ट होण्याची भीती नसते आणि म्हणूनच ते आदर्श व्यक्ती एका व्यवस्थित योग्य मार्गाने जाणं आवश्यक असतं, मगच त्याचं अनुसरण इतर व्यक्ती करत असतात आणि म्हणूनच लोकसंख्या उत्पन्न करण्यास, अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कुठेतरी कारणीभूत होईल, कारण माझं आचरण जर केलं गेलं आणि मी जर माझं विहित कर्म नीट केलं नाही तर कुठेतरी या प्राणी मात्रांच्या शांततेचा मी विनाशक असेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. नियत कर्म आणि विहित कर्म मला थोडासा कन्फ्युज होते. सांगते, हे वाचून घ्या, मी सांगते. नियत कर्माच्या फलामध्ये आसक्त असणाऱ्या अज्ञानी मनुष्यांचे मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तीने त्यांना कर्म थांबविण्यास प्रेरित करू नये. या उलट भक्तिभावाने कर्म करून त्याने त्या लोकांना कृष्ण भावनेच्या यथावकाश विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यामध्ये युक्त करावे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. नियत आणि विहित एकच, की जे आपलं कर्म करायचे, आपलं कर्तव्य करायचे. विहित कर्म म्हणजे कर्तव्य आणि तेच नियत कर्म, की ज्या नित्य नियमाने आपण जे कर्म करतो मग ते सकाम कर्मामध्ये न अडकता कुठेतरी फळांची अपेक्षा मनुष्य जेव्हा करत असतो किंवा स्वतःच्या इंद्रिय तृप्तींकरता जेव्हा त्या गोष्टी करत असतो तेव्हा तो कुठेतरी सकाम कर्मामध्ये अडकलेला असतो आणि तीच फळं जेव्हा भगवंतांना अर्पण केली जातात आणि त्या फळाच्या आसक्तीविना ते कर्म केलं जातं तेव्हा निश्चितच ते कर्म. एक मिनिट. सॉरी. म्हणूनच या फळामध्ये, फळाच्या मध्ये आसक्ती न धरता अज्ञानी मनुष्याचं मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तीने त्यांना कर्म थांबवण्यास प्रेरित करू नये. म्हणूनच भगवंत सांगतायत अर्जुनाला की त्याने या उलट भक्तिभावाने कर्म केलं पाहिजे आणि म्हणूनच भगवंत ज्याप्रमाणे अर्जुनाला सांगतायत की तू तुझं कर्म थांबवू नकोस, म्हणजे त्या कर्मापासून कुठेतरी पळवाट काढायची नाही, तर ते आपलं कर्म, आपली विहित कर्म, आपली जबाबदारी, आपल्या कमिटमेंट्स या योग्य प्रकारे पार पाडल्याच पाहिजेत. भक्तिभावाने कर्म करून त्याने त्या लोकांना कृष्ण भावनेच्या यथावकाश विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यामध्ये युक्त करावे आणि म्हणूनच त्या कार्यात की क्रियाशील व्यक्ती, मग ती क्रियाशील व्यक्ती निश्चितच आपल्या मनाला आणि बुद्धीला सुद्धा समतोल राखून वागू शकते आणि कुठेतरी ते कर्म करताना स्वतःचं कर्म त्या फळांच्या अपेक्षेविना जेव्हा भगवंतांच्या सेवेसाठी केलं जातं, कृष्ण भावनेने केलं जातं, त्या कर्मामध्ये जेव्हा कृष्ण असतो तेव्हा निश्चितच ते कार्य एका उत्तम प्रकारे केलं जातं आणि म्हणूनच अशा व्यक्तींनी, आदर्श व्यक्तींनी कुणालाही कर्मापासून विचलित न करता ते कर्म भक्तिभावाने करण्यासाठी प्रेरित केलं पाहिजे. अशा प्रकारे मग जर सगळ्यांनी वागले आणि जर अशा प्रकारे वर्णाश्रम पद्धतीद्वारे सगळं नियोजन असेल तर निश्चितच कुठेच पारिवारिक परंपरा नष्ट होणार नाही, असं भगवंतांनी अर्जुनाला या उपदेशातून सांगितलेलं आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बोला. मिथ्या अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःलाच कर्माचा करता समजतो, पण वास्तविकपणे प्रकृतीच्या 3 गुणाद्वारे कर्म केली जातात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग बघा, आपलं हे जे शरीर आहे हे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे आणि आंतरिक मन कुठेतरी मन, बुद्धी आणि तो खोटा अहंकार जो आहे ना त्याने बनलेला आहे. मग ज्या पृथ्वी, आप, वायू, जल, अग्नी या सगळ्यांनी पंचमहाभूतांचं शरीर ते आहे, तो देहधारी भावना आहे आणि त्याच्या आत हे आंतरिक मन पण आहे, पण कुठेतरी तो अहंकार आहे. आणि म्हणूनच आपल्याला जाणायचंय की मग हे सगळं ज्ञान घेतलेलं आहे, या यज्ञाला पूर्ण केलं पाहिजे, हे विहित कर्म केलं पाहिजे, नियत कर्म करणं हे अत्यंत योग्य गोष्ट आहे. भगवंत सांगतायत आदर्श व्यक्ती झालं पाहिजे. हे सगळं कळून वळत का नाहीये?
का वागलं जात नाहीये तसं? का 4 पावलं पुढे गेल्यानंतर 10 पावलं मागे यायला होतंय? का अजून मागे आणि काय अडचणी आहेत, काय अडथळे आहेत? तर या अडथळे म्हणजे स्वतःला भोगता समजलं जातंय आणि या मायाजालामध्ये बघा, ही माया बघा, लोभ, मोह, माया आणि ही सगळी जे आहे मद, मोह, मत्सर या सगळ्यांनी, या मायेनी हे सगळं आपल्याला गुरफटून टाकलंय आणि या कठपुतल्यांवर आपण नाचतोय बघा. या मायेच्या, या मोह मायेच्या कठपुतल्यांवर आपला खेळ चाललेला आहे आणि या मोह मायेमध्ये आपण स्वतःला इतके गरकून, इतके गुंतवून टाकतो आहोत, की मग त्या आत्मधारी भावने, आत्मसाक्षात्कारी भावनेकडे लक्षही जात नाहीये. का जात नाहीये? कारण स्वतःलाच त्या कर्माचा भोगता समजतोय. मीच हे केलं आहे. मग त्याच्यामध्ये सात्विकता असू दे, राजसिकता असू दे, तामसिकता असू दे, पण तिथे कृष्ण भावना, मग ती व्यक्ती सात्विक असली तर निश्चित योग्य आहे. पण तरीही त्या सुखांनी ती बांधली गेली आहे. तिथे कुठेतरी कृष्ण मिसिंग आहे अजून. म्हणून ती कृष्ण भावना आणणं कर्मामध्ये अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणूनच या मिथ्या अहंकाराला जर काढायचं असेल, तर कुठेतरी आपल्याला या वासनेला, जो सर्वात मोठा शत्रू आहे, त्याला आपल्याला कुठेतरी मार्गी लावायचं आहे. हरे कृष्ण. म्हणून अर्जुन प्रश्न विचारतोय बघा भगवंतांना. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे वृष्णीवंशजा, कशामुळे मनुष्य त्याची इच्छा नसतानाही जणू काय बळेच पापकर्मे करण्यास प्रेरित होतो? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा, मग जिथे इच्छाही नाहीये बघा, हे आध्यात्मिक ज्ञान पुढे आहे खूप. पण त्याच्या आधी ही सगळी मोहाची माया आहे बघा. कुठेतरी मोह, मद, मत्सर, वासना, क्रोध आणि या सगळ्यांनी गुरफटलं गेलंय. म्हणजे खूप इच्छा असूनही मग का या पापकर्मांमध्ये ओढलं जातंय? का बळेबळेच ही पापकर्म केली जातायत? कारण सर्वात मोठा शत्रू काय आहे? तर ती काम वासना. अनिच्छन बलात् धूमेनाव्रियते वह्निर् यथादर्शो मलेन च यथोल्बेनावृतो गर्भस्तथा तेनेदमावृतं वृत्तम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुळीने आरसा आणि वारेने गर्भ वेष्टीला जातो, त्याचप्रमाणे जीव या कामाद्वारे विविध प्रमाणात आच्छादिला जातो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे बघा भगवंत सांगतायत, मग सर्वात मोठा शत्रू काय तर काम, काम वासना. आणि ज्या प्रकारे अग्नी हा धुळीने आच्छादलेला आहे, हा आरसा धुळीने आच्छादलेला आहे, गर्भ हा वारेने आच्छादलेला आहे, तसा हा मनुष्य कुठेतरी या सगळ्या मायेने आच्छादलेला आहे. आणि म्हणूनच या मोह मायेमध्येच भगवंत म्हणतायत, या काम वासनेने कुठेतरी सात्विक, राजसिक आणि तामसिक वृत्ती असली, त्रिगुणांचा प्रभाव असला तरी थोड्याफार प्रमाणामध्ये कुठेतरी जेव्हा काम वासनेला बळी पडलं जातं, तेव्हा निश्चितच ती व्यक्ती त्या अधःपतनाकडे वळलेली असते. ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुळीने आरसा, वारेने गर्भवेष्टीला जातो, त्याप्रमाणे हा जीव या सगळ्या मोह मायेने म्हणजेच कामाद्वारे विविध प्रमाणात आच्छादिला जातो. म्हणूनच हे अर्जुना काय सांगतायत भगवंत? हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून हे भरत ऋषभ अर्जुन, इंद्रियांचे नियमन करून पापाच्या या महान प्रतीकाचा काम प्रारंभीच निग्रह कर आणि आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचा विनाश करणाऱ्या या कामाचा वध कर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग हा काम, क्रोध, लोभ ही सगळी 3 द्वार नरकाकडे नेत आहेत. हो, पुढे जाऊन आपल्याला बघायचंय. आणि म्हणून या कामाचा तू प्रारंभीच म्हणजे कुठेतरी तू या प्रारंभीच बघा, ही काम वासना, लस्ट कुठेतरी खेचतीये, कुठेतरी तुम्हाला ओढतीये, त्याचा प्रारंभीच कुठेतरी निग्रह कर. आणि मगच तू कुठेतरी स्वतःला आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचा विनाश करणाऱ्या या कामाचा जर वध केलास, तर तू स्वतःला त्या आत्मिक पातळीवर आणि त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये कुठेतरी रुजू पाहशील आणि तरच त्या मार्गावरती स्वतःला मार्गस्थ करशील. इंद्रियाणी पराण्याहुर इंद्रियेभ्यः परं मनः मनसस्तु परा बुद्धिर यो बुद्धेः परतस्तु सहा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. कार्य करणारी इंद्रिये जड प्रकृतीपेक्षा श्रेष्ठ आहेत. मन इंद्रियांपेक्षा श्रेष्ठ आहे व मनापेक्षाही श्रेष्ठ आहे
आणि तो आत्मा बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बुद्धी मनापेक्षा इथे कट झालंय माताजी, सॉरी. ती बुद्धी मनापेक्षाही श्रेष्ठ आहे पाहिजे. बुद्धी मनापेक्षाही श्रेष्ठ आहे श्रेष्ठ आहे. आणि तो आत्मा बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण माताजी, हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग जेव्हा हा विचार केला जातो, की मग जेव्हा स्वतःला इंद्रिय वासनांच्या शारीरिक स्तर बघा, हा शारीरिक स्तर म्हणजे कुठला तर इंद्रिय वासना. कुठेतरी जेव्हा ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय ही सगळी इंद्रिय विषयांशी निगडीत आहेत. मग हा सिगरेट फुंकतोय बघा, हे दारूच्या हातात बॉटल आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी आणि वासना, स्वतःच्या इंद्रिय वासनांची तृप्ती करण्यासाठी, म्हणूनच हे कुठेतरी शारीरिक पातळीवर विचार केले जातात. त्याच्या पुढे जाऊन मग इंद्रिय वासनेवर, मग इंद्रिय स्तरावर विचार केले जातात. तेव्हा ते इंद्रिय मग कुठेतरी त्या त्या मार्गावर स्वतःला आणतायत, की कुठेतरी कंट्रोल आणायचा आहे स्वतःवरती. ही इंद्रिय कुठली तर ज्ञानेंद्रिय. मग जी आपली 5 ज्ञानेंद्रिय आहेत, आपले डोळे, कान, नाक, जिव्हा आणि आपली आपली त्वचा, या प्रकारे आपण काय चांगलं बघायचं, काय चांगलं ऐकायचं, काय चांगलं खायचं, काय चांगलं स्पर्शून घ्यायचं, काय चांगलं कानाला दिसलं, कानाला ऐकलं गेलं पाहिजे, या सगळ्या काय कशाचा वास घेतला पाहिजे आणि कुठली गोष्ट ग्रहण केली पाहिजे, या सगळ्या गोष्टींवर कुठेतरी नियंत्रण हे मनाने मिळवलं जातं. आणि या मनाला बुद्धीची श्रेष्ठता असते आणि या बुद्धीला बुद्धीपेक्षा श्रेष्ठ हा आत्मा असतो. बघा, ही सुंदर आकृती ज्याविषयी मी कालही कुठेतरी उल्लेख करत होते, ही अत्यंत सुंदर आकृती आहे, जी मी परत परत याचा प्रत्येक अध्यायामध्ये उल्लेख करत असते. बघा, हे डोळे आहेत, हे नाक आहे, हे घोडे आहेत बरं का 5. हे घोडे 5 म्हणजे आपली ज्ञानेंद्रिय आहेत. हा कान दिसतो आहे, हा हे स्पर्श, ही आपली त्वचा दिसतीये आणि ही कुठेतरी आपली जिव्हा दिसतीये. मग हे आपले ज्ञानेंद्रिय आहेत. या ज्ञानेंद्रियांच्या दोऱ्या बघा, या ज्ञानेंद्रियांचा कंट्रोल या मनामध्ये आहे आणि या मनाला जर आवरलं तर इंद्रियांना आवरता येईल. मग या मनाला कोण आवरतंय तर बुद्धी आवरतीये. या मनाच्या दोऱ्या त्या बुद्धीच्या हातात आहेत. पण बुद्धी कोणाच्या हातात आहे तर तो आत्मा सवार झालेला आहे. त्या रथामध्ये आत्मा आरूढ झालेला आहे. पण त्याच्याकडे लक्ष आहे का हो तुमचं? कारण तुम्ही फक्त त्या इंद्रिय वासनांमध्येच आहात. शारीरिक पातळीवरच विचार करताय, की हा आत्मा इथे आरूढ झालेला आहे आणि म्हणून या आत्मा हा परमात्म्यापासून अंश आहे आणि या आत्म्याला काय अन्न द्यायचं आहे, या आत्म्याला कशा प्रकारे शुद्ध बनवायचं आहे, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि जेव्हा या आत्म्याला धार्मिक अन्न, आध्यात्मिक अन्न दिलं जाईल, तेव्हाच ती बुद्धी, ते मन आणि ती इंद्रिय हे सर्व काही नियंत्रित राहील. अशा प्रकारे या इंद्रियांना कंट्रोल करणारं मन आहे, मनाला कंट्रोल करणारी बुद्धी आहे, बुद्धीला कंट्रोल करणारा आत्मा आहे. अशा प्रकारे हे श्रेष्ठत्व टप्प्याटप्प्याने आपल्याला जाणायचंय आणि या स्तरांवरून मग आपल्याला पुढेही जाऊन जेव्हा आपल्याला अनेक जे स्तर बघायचे आहेत, ते कुठेतरी कोशाच्या स्वरूपात बघायचे आहेत. मग तिथे कुठेतरी आपल्याला शारीरिक, मग ज्या शारीरिक कोशामध्ये म्हणजे त्यात अन्नमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश, आनंदमय, अशा निरनिराळ्या कोशांवर आपल्याला जायचंय, की जिथे मनुष्य शारीरिक पातळीवर न विचार करता जेव्हा स्वतःला आत्मसाक्षात्कारी म्हणजे आत्मिक पातळीवर जेव्हा विचार करतो, तेव्हा तो निश्चितच स्वतःला मोक्षाच्या मार्गावर मार्गस्थ करत असतो. हा जीर्ण देह त्यागल्यानंतर मग त्याला भगवत धामाचीच कुठेतरी ओढ असते आणि त्या भगवत धामालाच तो पोहोचतो. अशा प्रकारे या कर्मयोगातून आपल्याला जाणायचंय, की मग त्याच्यामध्ये आपल्याला भक्ती योग जाणायचा आहे, बुद्धी योग जाणला आपण, या सगळ्याचा मार्ग कुठेतरी भक्तीमध्ये जातोय. आणि हा निष्काम कर्मयोग, म्हणून कर्म टाळू नका. आपलं विहित नियत कर्म, आपलं पर्सनल ड्युटीज, आपल्या कमिटमेंट्स या सगळ्या पाळून, म्हणून कृष्ण सेवा करायला सुद्धा सर्वजण येतात. परंतु आधी भगवंत म्हणतायत, की सगळं करताना आपल्या कमिटमेंट्स, आपली कर्तव्य पुरेपूर, नाहीतर कुठेतरी लहान मुलं रडताय, मग कुठेतरी घरातल्या आप्त लोकांना काही खायला वगैरे दिलेलं नाहीये, असे सगळ्यांचे आबाळ करून जर तुम्ही कुठेतरी अध्यात्म ऐकायला बसलात, तर त्याचं किती निश्चित तुमच्यापर्यंत पोहोचेल होते. म्हणून तुमची कर्तव्य पूर्ण करून तुम्ही करा. मग निश्चितच मार्ग भगवंत दाखवतायत हो, कारण तिथे इच्छा आहे, तिथे मार्ग आहे. आणि म्हणूनच ती इच्छा इतकी पुरेपूर भगवंतांना त्या निष्काम कर्मामध्ये आपल्याला जाणायचंय.
आणि म्हणूनच त्या निष्काम कर्मातून कुठेतरी कर्माकडे वाटचाल जेव्हा केली जाते तेव्हा ते कर्म भगवंतांपर्यंत पोहोचलेलं असतं. निश्चितच त्या भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती हळूहळू केली जाते. आपल्याला भगवंतांना अजून विश्लेषित प्रमाण अजून अजून खूप सखोलपणे जाणायचं आहे. एक एक अध्यायातून ते उलगडलं जातंय. म्हणूनच प्रभूजींना मी त्या दिवशी सांगितलं, ज्यांनी मला प्रश्न विचारला की पुरुषोत्तम म्हणजे काय, तर आपल्याला त्या 15व्या अध्यायात पुरुषोत्तम योगातून जाणायचंच आहे की प्रत्यक्ष भगवंत कोण आहे. अशा या कर्मयोगातून आज आपण भगवंतांशी जोडलं जाण्याबद्दल ऐकलेलं आहे. इति तृतीयोध्याय समाप्त. हरे कृष्ण. सगळ्यांना हरे कृष्ण. काही प्रश्न असतील तर माताजी घेऊया आपण. कोणाला काही प्रश्न आहेत, काही प्रतिक्रिया द्यायच्या आहेत? कोणाचा हँड रेस दिसत नाहीये. सागर प्रभूजी प्रश्न आहे. रमेश प्रभूजी बोला बोला. माताजी अनम्यूट कराल त्यांना. हो, सागर प्रभूजी बोला. हा अहो मॅडम, ते क्युरी काय तर म्हणताय, ते काय आहे? म्हणजे ते काल समजलं नाही, ते विचारायचं होतं मला तुम्हाला. काय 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 प्रभूजी? क्युरी ते सोडवायचं काय तर म्हणत होता. क्युरी क्विज प्रभूजी, क्विज. हा ते क्विज काय म्हणजे काय प्रश्नोत्तर. प्रभूजी तुम्हाला एक लिंक पाठवलीये. एक लिंक आहे, त्याच्यावर क्लिक करा. मी ती ग्रुप डिस्क्रिप्शन मध्ये पण टाकलीये. आणि बर एक हा व्हिडिओ पण आहे त्याच्याबरोबर. तुम्हाला जर प्रत्येक हा. अध्यायावरती प्रश्नोत्तर सोडवण्याची इच्छा असेल तर ती प्रश्नोत्तर प्रत्येक अध्यायावरती आहेत. तुम्ही जेव्हा ती उत्तरं लिहाल तेव्हा ते उत्तर सबमिट करायचं आणि प्रत्येक अध्यायावर असे प्रश्न आहेत. 18 अध्यायांवर 18 प्रश्नोत्तर आहेत. जेव्हा तुम्ही 18 क्विझेस पूर्ण कराल तेव्हा तुम्हाला एक सर्टिफिकेट मिळतं प्रभूजी, जे तुमच्या संग्रही तुम्ही ठेवू शकता. आणि त्याची बर बर कुठलीही सक्ती नाहीये. तुम्हाला इच्छा असेल तर तुम्हाला जर आपला अध्याय पुन्हा उजळणी करण्याच्या दृष्टीने ती प्रश्न उत्तरं लिहायची असतील तर तुम्ही करू शकता. पण कुठलीही सक्ती नाहीये प्रभूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण.